इथं मी 3 पूर्णपणे पिकलेली केळी घेतलेली आहेत आणि केळ्यांची सालं काढून ती मी मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहेत। आणि मी ती केळी मिक्सरमधून फिरवून त्यांची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे। आता ती पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी हा अर्धा कप किसलेला गूळ, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून मिक्सरमधून फिरवून त्याचं पाणी तयार करून घेतलेलं आहे, तर ते मी इथं ॲड केलेलं आहे। आणि याच्यामध्ये मी ओल्या नारळाचे छोटे छोटे तुकडे आणि शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून त्याचा जाडसर असा कूट असं घातलेला आहे। एक अर्धा चमचा मी वेलची आणि जायफळची पूड याच्यात घातलेली आहे आणि हे 1 कप मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे। इथं अर्धा कप मी बारीक रवा आहे तो घातलेला आहे, एकदम फाईन रवा मिळतो तो इथं वापरलेला आहे मी। आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। बऱ्याच वेळा आपल्याकडे पिकलेली केळी असतात आणि त्यांचं काय करायचं असा प्रश्न पडतो, त्यावेळी हा नाश्ता खूप मस्त होतो आणि खूप चांगला पर्याय आहे। तर याच्यात मी थोडं थोडं पाणी घालून मी आता हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। पूर्णपणे पिकलेल्या केळ्यांचा हा एक सुंदर पदार्थ आहे। हे बघा, मी याची व्यवस्थित पेस्ट करून घेतलेली आहे। आता याच्यावर झाकण ठेवून मी हे अर्ध्या तासासाठी हे असंच ठेवून दिलेलं आहे। अर्ध्या तासाने बघा रवा असतो तो व्यवस्थित मुरतो। आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्याच्यावर थोडं पाणी घालून मी हे चांगलं फेटून घेतलेलं आहे। सोडा घातल्यानंतर हे जे बॅटर आहे ते चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ते बॅटर एकदम हलकं होतं। माझे चॅनल जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा, सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे। इथं मी आप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे आणि त्याला मी आतमधनं तूप लावून घेतलेलं आहे। तुम्ही इथं तेल पण वापरू शकता, पण तुपाने टेस्ट खूप छान येते। पूर्णपणे आप्पे पात्र मोठ्या फ्लेमवर गरम करून घ्यायचं आणि आप्पे घालताना त्याची फ्लेम स्लो ठेवायची। हे बघा, मी व्यवस्थित असे आप्पे घालून घेतलेले आहे आणि याच्यावर झाकण ठेवून मी मंद गॅसवर हे आप्पे भाजून घेतलेले आहेत। 1-2 ते 3 मिनिटांनी बघा वरून पूर्ण ड्राय होतील आणि मग मी हे आप्पे परतवून घेतलेले आहेत। अगदी सहज परततात आणि हे बघा खूप छान असा आप्पा दिसतोय। सगळे आप्पे परतवून झाल्यानंतर त्यांची दुसरी बाजू पण मी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती पुन्हा थोडं तूप लावलेलं आहे।
हे बघा, दुसरी बाजू पण व्यवस्थित भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असे आप्पे तयार झालेले आहे. आता सगळे आप्पे मी हे काढून घेतलेले आहे. आणि आप्यांची दुसरी बॅच मी मगाशी प्रमाणेच घातलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे हे आप्पे आपले तयार झालेले आहेत. संध्याकाळच्या वेळेस चहा बरोबर हा नाश्ता खूप छान लागतो. चवीला पण एकदम अप्रतिम लागतात. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चहा सोबत खायला हे आप्पे खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असे हे आप्पे तयार होतात. तर हे इन्स्टंट आणि झटपट होणारे आणि शिल्लक राहिलेल्या किंवा जास्त पिकलेल्या केळ्यांचे हे आप्पे तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.